हाय फ्रेंड्स, पल्लवी ची दुनिया ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर इथे बनवलेलं आहे बाजारी आमटी। कोणाकोणाला माहिती बाजारी आमटी आणि खायला जबरदस्त टेस्ट लागते। आमच्याकडे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप प्रसिद्ध अशी बाजारी आमटी आहे। इथे बनवलेली आहे शेपूची भाजी, इथे बनवलेले आहे कढी आणि इथे बनवत आहे माझी आत्या चपात्या। कारण की आमच्या इथे कार्यक्रम आहे। तर हा कार्यक्रम कोणता आहे तर डोहाळे जेवणचा जो काही तुम्ही कार्यक्रम बघितलेला आहे माझ्या काकाच्या मुलीचा। तर आमच्या इथे कसं असतं गरोदरपणामध्ये डोहाळे जेवणाच्या म्हणजे त्या महिन्यामध्ये 7व्या किंवा 9व्या महिन्यामध्ये कसं असतं की गरोदर जी मुलगी असते माहेरची तिच्या सुहासीन केल्या जातात। तर कसं असतं की सुहासीन गरोदरपणात केल्या जातात माझ्या माहेरी, म्हणजे लिकींच्या सुनांच्या ज्या काही गरोदर राहतात त्यांच्या सुहासीन केल्या जातात। तर इथे स्वयंपाक जे सगळा झालेला आहे आणि इथे ताट वगैरे वाढणं चालू आहे। आणि इथं आहे ती माझ्या चष्मा घातलेली माझी आत्याची मुलगी आहे, ती आईला आणि काकूला हेल्प करत आहे। आणि ही आत्याची सून आहे। आणि जेवणासाठी बनवलेला आहे चपाती, शेपूची भाजी, कढी आणि गव्हाची खीर, गोड बनवलेला आहे, भात, असं काही मेनू बनवलेला आहे सुवासिन जेवणासाठी। आणि सॉरी बाजारी आमटी एक राहिलेली आहे, ते एक बनवलेला आहे। अगं विंडो बंद आहे ना, तिकडची विंडो बंद। हा आणि इथे चालू आहे सुवासिनचं जेवणाचा प्रोग्राम। तर इथे राखी सगळ्या सुवासिनसाठी हळदी कुंकू वगैरे ओवाळून घेत आहे आणि पाया पडायचं असतं तर ते करत आहे। आणि आमच्या इथे कसं 9 सवासीन करतात आणि एक सटवाई पुजली जाते, त्यामुळे इथे तुम्हाला 10 जणी बसलेल्या दिसत आहेत। तर हे अशा प्रकारे आमच्याकडे प्रोग्राम जर असतो। आणि कसं असतं की प्रत्येक ज्या काही 9 सवासीन असतात ना त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू नंतर ओवाळायचं असतं आणि त्यानंतर प्रत्येक सुवासीनच्या पाया पडायचं असतं। आणि मग त्यानंतर जे काही सटवाई एक असते पुजली जाते ना, मग तिचं पण हे केलं जातं, तिला पण पुजून तिची आरती वगैरे केली जाते। आणि मग सगळ्या सुवासीनच्या पाया वगैरे पडलं जातं आणि सटवाईचे पण पाया पडलं जातं। तर तुमच्या इकडे पण अशा प्रकारे सुवासीनचा प्रोग्राम असतो का हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तर इथे आमच्या आत्याच्या सुनेला ती ही करत आहे, पूजत आहे आणि त्याच्या साईडच्या आत्याची मुलगी आहे आणि तिच्या पलीकडे माझी चुलत काकू आहे आणि जी काही सटवाई आहे ती माझी आत्या आहे। आणि अशा प्रकारे सगळीकडे तुमच्याकडे पण असतं का, सगळीकडे कसं वेगवेगळ्या पद्धतीने असतं आणि वेगवेगळ्या पद्धतीने असल्यामुळे आणि आमच्या इकडे अशा पद्धतीने असतं आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने असतं हे पण नक्की सांगा मला कमेंट करून। आणि कसं की पानाचा विडा वगैरे पण सुवासिनला दिला जातो, त्यामुळे इथे पानाचा विडा पण राखी देत आहे। आणि डोहाळे जेवणचा कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ नक्की बघा, तो पण हिचाच राखीचाच डोहाळे जेवणचा व्हिडिओ आहे। पार्ट 1 पार्ट 2 मध्ये मी टाकलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हालाही नक्की आवडेल असा हा व्हिडिओ आहे। आणि खूप छान असा डोहाळे जेवणचा प्रोग्राम झालेला होता, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा।
आणि सुवासिनीचं जे जेवण बनवलं होतं ना त्यावेळेस ॲक्च्युली मला उठायला उशीर झाला. त्यानंतर मुलांचं स्कूल वगैरे होतं, नंतर त्यांचे क्लासेस वगैरे असायचं आणि लॅपटॉप आम्ही एकच घेऊन गेलतो आणि मग एक मोबाईल मुलांना लागतोच. त्यामुळे जे काही बनवत असताना रेसिपी तुमच्यावर शेअर करायची राहिलेली आहे. तर म्हणजे बरंचसं काही राहिलेलं आहे शूटिंग करायचं, पण कसं मोबाईल अवेलेबल नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मला शूट करता आलं नाही. इथे राखीनंतर आणखी एकदा पाया पडत आहे सगळ्यांचं आणि मध्ये जाऊन असं सगळ्यांची आणखी एकदा आरती ओवाळायची असते, त्यामुळे ती आणखी एकदा असं आरती ऑप्शन करत आहे. आणि त्यानंतर ही होणारी बाळाची आजी आहे, म्हणजे माझी काकू म्हणजे राखीची आई आहे, ती पण सगळ्या सुवासिनीच्या आणि पाया पडत आहे. आणि म्हणजे पडायचं असतं असं, त्यामुळे ती पण सगळ्यांच्या पाया पडत आहे. सगळ्या सुवासिनीला आरती करून नंतर हळदी कुंकू लावून पानाचा विडा दिल्यानंतर जी काही सटवाई पुजलेली असते त्या व्यक्तीने जी गरोदर बाई असते तिला अंगारा लावायचा असतो, म्हणजे ते शुभ असतं असं म्हणतात. त्यामुळे इथे माझी आत्याला सटवाई पुजलेली आहे, ती राखीला आता अंगारा लावत आहे. आणि ते सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे. नाही आता आमची सगळ्यांना बडशोप देत आहे आणि सगळे चाललेले आहेत आपल्या आपल्या घरी. आणि मी आमच्या आत्याच्या मुलीला आणि आत्याच्या सुनेला म्हणत आहे की किती लवकर तुम्ही चालला आहात. तर कसं माझ्या आत्याची मुलगी आहे ना, तिची पण नंद आली आहे, त्यामुळे ती लवकर चाललेली आहे. सुवासिनीचा प्रोग्राम वगैरे झाला. 12-12:30 वाजता जेवण सगळ्यांचं झालं होतं. त्यानंतर 5 वाजता सगळ्यांना आणखी काहीतरी खायचं मन करत होतं, त्यामुळे आम्ही इथे करत आहोत वडापावची पार्टी मस्तपैकी सगळेजण. आणि कसं आमच्या गावाकडनं अनगरला खूप छान असा वडापाव मिळतो आणि आम्ही कधी पण माहेरी गेलो ना वडापाव आणतोच आणि खूप छान टेस्टी असतो. आणि ते सगळेजण मस्तपैकी पार्टी चालू आहे वडापावची, सगळेजण मस्त वडापाव एन्जॉय करत आहोत. आणि ही माझी आत्या आहे बघा छोटी, ती पण आली होती त्यामुळे. आणि ते बघा अर्णव आहे लहान बहिणीचा मुलगा, निमिष. आणि हे बघा काकू आहे माझी, ती पण वडापाव खात आहे. सगळेजण मस्त वडापाव खूप टेस्टी आहे. आणि दरवेळेस केलं की अनगरला आम्ही वडापाव आणतोच आणि खातो. हे बघा माझ्या भावाचा मुलगा कसा खातोय वडा, त्याला पाव नको होता, फक्त वडा हवा होता, त्यामुळे तो नुसता वडाच खात आहे. आणि त्याला पण खूप आवडतो वडापाव. तर चालू आहे मस्तपैकी आमची वडापावची पार्टी. या सगळेजण वडापाव खायला. आणि खूप टेस्टी असा वडापाव आहे. ही बघा पिंक ड्रेस घातलेली माझी वहिनी आहे तन्वी. सगळेजण मस्त एन्जॉय चालू आहे.